नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पन्हाळ्याजवळील बांदिवडे या गावातील आकर्षकपूर्वक गोष्ट. एकमेकांवर दगड ठेवून तयार केल्यासारखे स्तंभ आपण बघणार आहोत. हे दगडाचे स्तंभ येथील आकर्षक बनलेले आहेत. या गावातील पूर्वज ग्रामस्थांकडून अशी आख्यायिका ऐकायला भेटते किंवा सांगितली जाते की हे जे स्तंभ तयार झाले आहेत ते मसाई पठारावरून लग्नाचे वऱ्हाड गावी परत येत असताना अचानक मध्ये गायब झाले आहे आणि ते बनलेले आहेत. पण याउलट आपण शास्त्रीय कारण पाहिले तर हे बेसाल्ट खडक आहे आणि हा खडक पूर्णपणे ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे बनतो आणि हे आपले जे दक्खनचे पठार आहे ते असेच ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे बनलेले आहे आणि त्यामध्ये ज्वालामुखी थंड होण्याची प्रक्रिया होत असताना लहान मोठी छिद्रे व पोकळ्या निर्माण होतात आणि त्यामधून असा ध्वनी तयार होतो.